नमस्कार. पुस्तक वेडा माणूस हा आपल्या आजच्या मुलाखतीचा कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे. पुस्तक आणि वेडा ही आजच्या काळामध्ये या विषयावर जर कोणी बोलायला लागला तर लोक वेड्यात काढतील. एवढेच सगळे पुस्तकं ही जवळजवळ आता कालबाह्य झालेली आहेत. लोक पुस्तकं हातात घेत नाहीत, लोक पुस्तकं वाचत नाहीत, लोक वाचनालयामध्ये ग्रंथालयामध्ये जात नाहीत. ग्रंथालय ओस पडलेली आहेत. केवळ गोव्यात नाही तर महाराष्ट्रात सुद्धा लोक वाचत नाहीत. एवढंच नाही तर एकेकाळी ग्रंथालयामध्ये जाऊन पुस्तकं घेणं, ती पुस्तकं चालणं, हाताळणं हा एक सुखद अनुभव असायचा. एखाद्या रस्त्यावरती पुस्तकं मांडलेली आहेत, लोक ती जाऊन वाचतायत, लोक बसून वाचतायत, पुस्तकं हातात घेत आहेत. पुस्तक विक्रेत्यांकडे गर्दी आहे, लोक वेगवेगळी पुस्तकं हाताळतायत. हे किती सुखद चित्र होतं. दुर्दैवानं मागच्या एका 10 वर्षांमध्ये ही संकल्पना पूर्ण बदलली. याचा अर्थ लोक वाचत नाहीत का? याचा अर्थ लोक पुस्तकं हाताळत नाहीत का? याचा अर्थ लोक पुस्तकासंदर्भात जे जे काही लिहून येतंय, छापून येते ते वाचत नाहीत का? लोक वाचतायत. चांगली पुस्तकं प्रकाशित होत आहेत. जगामध्ये पुस्तकांच्या खपाचा उच्चांकही प्रस्थापित होतोय. अत्यंत गहन इतिहासासंदर्भातील राजकीय विषयातील पुस्तकं खूप प्रसिद्ध होत आहेत. तज्ज्ञ एक्सपर्ट्स त्याच्यावर लिहित आहेत. पण तरीही एक माहोल जो 15-20 वर्षापूर्वी होता पुस्तकासंदर्भात, तो माहोल आता दिसत नाहीये. याच संदर्भात एका पुस्तक वेड्या माणसाबरोबर आज आम्ही चर्चा करतो. माझ्याबरोबर आहेत शशिकांत सावंत. नमस्कार. शशिकांत, आमच्या स्टुडिओमध्ये तुझं मी स्वागत करतोय. तुला मी पुस्तक वेडा म्हटलेलं आहे. तुला राग तर नाही ना आला? नाही. कारण तुझे मी जे फोटो पाहिलेत ते फोटो तुझ्या घरामध्ये किंवा तुझ्या दुकानामध्ये तू बसलेला आहे आणि चारही बाजूला पुस्तकांची भिंत उभी राहिलेली आहे, असं काही ते चित्र आहे. आणि त्यामुळे मला असं वाटत होतं की हे काय आहे. कारण पुस्तकं, माझ्याही घरी अनेक पुस्तकं आहेत, पण पुस्तकं म्हटलं की त्याच्यामध्ये धूळ आली. पुस्तकं आज तुम्हाला नियमित ती साफ करावी लागतात, ती पुन्हा मांडावी लागतात, पुन्हा ती बाहेर काढून पुन्हा आतमध्ये ठेवावी लागतात. वाचनासाठी तुम्हाला कळावी लागते हे पुस्तक कुठं आहे. कारण आम्हाला पत्रकार म्हटल्यावर आम्हाला एक रेफरन्ससाठी पुस्तकं लागतात. सो तुझ्या अवतीभोवती जवळजवळ 10,000 पुस्तकं आहेत ना? हो, घर आणि ऑफिस मिळून. दुकान नाही आहे, ऑफिसच आहे. आणि कोणी मागितलं तर आम्ही पुस्तकं पाठवतो. आणि मी असं ऐकलंय तुझं जे काही किचन आहे तिथं पण पुस्तकं आहेत, त्यामुळे तिथं तुला चहा सुद्धा बनवता येईल. हो, जरा फारच कुप्रसिद्धी झालेली आहे, पण खरंय. कारण ना, पण माझंच नाही, तुम्ही कुमार केतकरांच्या घरी जा, राजू शिखंडेच्या घरी जा किंवा गणेश मतकिरेचं घर बघा, सगळ्यांना जागा कमीच पडते पुस्तकांसाठी. कारण पुस्तकं रोज बसा तुम्ही घेत जाता. अनेक लोक म्हणतात की ही सगळी तुम्ही वाचली आहेत का? उंबर्टो इको म्हणून लेखक होता मोठा, त्याला लोक म्हणायची 25,000 पुस्तकं तुमच्याकडे, ही तुम्ही वाचली आहे का? तो म्हणतो की प्रत्येक पुस्तक कोणीच वाचत नाही, पण डिक्शनरी आपण रोज वाचतो का? नाही, लागेल तेव्हा आपण ती संदर्भाने उघडतो. तसं पुस्तक संग्रह ही एक मोठी डिक्शनरी आहे. आता तुम्ही समजा मला विचारलं मगाशी शिवाजीच्या तलवारीवर काय आहे, तर माझ्याकडे शेजवलकरांची रूपरेषा आहे, ते मी काढेन, त्यात काही फोटो आहेत, विश्वकोश आहे मधला, असं वगैरे. म्हणजे 2 कारणांनी मी पुस्तकं जमवत गेलो. एक माझ्या वाचनासाठी, पण माझ्या लक्षात आलं की मला पैसे पाहिजेत वाचायला. मी काय करायचो, मित्रांना आवडतील असं पुस्तकं घ्यायचो, जेम्स ॲडलीचे उडाऊस, खपाऊ पुस्तकं. अगदी शेवटचा पर्याय तर लायब्ररीना जाऊन विकायचो. 8 आण्यात उडाऊस मिळायचं, त्या 8 रुपयात लायब्ररीत जायचं. रस्त्याचे बाजूला पुस्तक घेतलं, त्या बाजूला विकलं, त्याच्यातनं एक वेळ जेवणाचे 3 रुपयात राईस प्लेट यायचे वगैरे. तर असं मी पुस्तकं जमवत गेलो. एक सांगा मला, तुमच्याकडे प्रामुख्याने मराठी पुस्तकं आहेत का? नाही, प्रामुख्याने इंग्रजी पुस्तकं. म्हणजे मराठी ही 1,500-2 हजार पुस्तकं होती, पण गेल्या काही महिन्यांमध्ये मी ती जास्तीत जास्त जातील असा प्रयत्न केला. याचं कारण की पुस्तकांची संख्या कमी केली नाही तर नवीन पुस्तकं घेता नाहीत. पण एक स्पष्ट आणि मोकळेपणे सांगू का, की एकदा तुम्ही इंग्रजी वाचायला लागलात की तुम्हाला मराठीत तितकं काही सापडत नाही. म्हणजे असं नाही की मराठीत खूप मोठे लेखक आहेत, नेमाड्यांपासून ते शिवाजी सावंतांपर्यंत, प्रश्नच नाही. किंवा आजही मला वपू काळ्यांच्या कथा आवडतात, पुलं तर आहेच एव्हरग्रीन, पण
तुम्ही मिकेश वाचता, जॉर्ज मिकेश, ज्यांचा पुलंवर प्रभाव आहे, किंवा ओ हेनरी वाचता, तेव्हा वपू काळेंच्या त्याच पद्धतीच्या कथा तुम्हाला तितक्या अपील होत नाहीत. शेवटी जागतिक वाङ्मय, बरोबर आहे. करोडो लोकांमधून काही हजार, काही शेकडे लोकांनी लिहिलेलं वाङ्मय आणि तुम्ही महाराष्ट्र. तुम्ही आता बरोबर. मोकळेपणाने हा. बोललेला आहात. मला मोकळेपणाने एक प्रश्न विचारावासा वाटतो. हम्म. आजचं इंग्रजी साहित्य आणि आजचं मराठी साहित्य तुम्ही त्याची तुलना केली तर मराठी साहित्य कुठल्या पायरीवर आणून ठेवा? नाही, कसं आहे माहित आहे की काही याला लोकल अशी एक Flavor. ग्रीप, फ्लेवर किंवा ग्रीप असते की हो. उदाहरणार्थ नेमाड्यांचं जे साहित्य आहे कोसला, त्याच्या रिंदर आहे त्याच धर्तीची कादंबरी, पण तिच्यामध्ये एक सिनिकनेस आहे. उलट याच्यामध्ये पुणे, फर्ग्युसन कॉलेज हे वातावरण सगळं छान आलेलं आहे. तर अशी आपण तुलना नाही करू शकत. पण मोठ्या साहित्यातली जे काही मानपदंड इंग्रजीत आहेत, ओल्ड मॅन अँड सी असेल किंवा आउटसाइडर असेल, तसं त्या दर्जाचं कादंबरी साहित्य इथे निर्माण झालं नाही. त्याला एक मोठं कारण असं आहे की आपलं अनुभव विश्व जे असतं त्याच्यातून साहित्य घडतं. खरं. गणितात, चेसमध्ये लहान मुलगा प्रावीण्य मिळवू शकतो 10-12चा, पण 10-12 वर्षाचा मुलगा कादंबरी नाही लिहू शकत, कारण त्याला अनुभव नसतो जगण्याचा. बरोबर. तर हा जगण्याचा अनुभव हा जितका समृद्ध असेल तितकं साहित्य. त्यामुळे बलुतं वगैरे दलित साहित्य आलं तेव्हा मराठी लेखक गारठून गेले की हे काय आहे, अगदी. की माणूस याच्या कातड्या, गुराच्या कातड्याचे शिजवलेले तुकडे करून खिशात टाकून खातोय, म्हणजे हे आपण कल्पनाही करू शकत नाही. पण त्याचबरोबर निर्मिती आणि कल्पनाशक्ती आणि वास्तव या 3 गोष्टी साहित्याला लागतात. वास्तव खूप प्रबळ होतं दलित साहित्यात, पण त्या जोरात मला एक सांगा, ही जी तितकंच चर्चा आहे ही चर्चा आज मोकळेपणाने मराठी साहित्यात होताना दिसते का, की आपलं साहित्य, आपले साहित्यिक खुजे आहेत काय? एखादं आता एवढी साहित्य संमेलन होत आहेत, अध्यक्षपदावरून मोठा गाजावाजा, चर्चा, वाद होत आहेत. व्यासपीठावर अशा मराठी साहित्य संदर्भात आपण जागतिक कीर्ती, जागतिक पातळीवर कुठे आहोत? चर्चा होते. हा, याचं एक तर कसं आहे की बघा, अजूनपर्यंत तरी बुकर इंग्रजीलाच मिळत असे, आता ते अनुवादित साहित्याला मिळतं. बरोबर. पण आपल्याला असं बुकर मिळाले आज नाही. तरी आपण त्या शॉर्टलिस्ट मध्ये नाही आहोत बरोबर. गेल्या काही वर्षात अनुवादित साहित्याच्या. दुसरं असं होतं की मराठीत उत्तुंग असं साहित्य आहेत, उदाहरणार्थ नामदेव ढसाळ आहेत, पण दुर्दैवाने मराठीला उत्तम अनुवादित मिळाले नाहीत. मिरवून जनतांच्या माळा सारखी ओळ इंग्रजीत अनुवादित नाही करतायत, त्याला तेवढ्या मला ताकदीचं. सांगा, तुमच्याकडं अफलातून किंवा दर्जेदार अशी मराठी पुस्तकं आहेत का? किती आहेत संख्येनं? लेखक कोण, असं तुम्ही सांगू शकाल? नाही, मराठीत आता कसं आहे की जे सगळ्यांना माहिती आहेत तेच लेखक आहेत, की नेमाडे आहेत, दिलीप चित्रे, नामदेव ढसाळ. मी तुझ्याशी मुलाखत घेण्यापूर्वी लिस्ट काढत होतो. शिवाजी सावंत आणि पु ल देशपांडे यांचीच पुस्तकं अजूनही लोक घेत आहेत. हो, खरं आहे. आता तुम्ही बाकी जर पुस्तकं हो. लोकप्रिय लायब्ररीत गेलात तर मागे सूची असते की किती लोकांनी पुस्तकं नेली. अगदी. मॅक्झिमम त्याच्यात तर आमच्या वाशीला विष्णू मंदिर लायब्ररी 6000 पुस्तकं आहेत. राम कोलारकरांची अत्यंत दुर्मिळ असे कथासंग्रह आहेत, त्यांनी दरवर्षी निवडलेले, कोणी ते वाचत नाही. लोक परत सुहास शिरवळकर, वपू काळे, पु ल देशपांडेच वाचतात. बरोबर. पण हे जगभर आहे. आजही इंग्रजीत अगदी. गॉडफादरच 100 वेळा वाचली जाते, बरोबर. वॉर्डमॅनशीच वाचली जाते. पण परत पॉप्युलर साहित्य आणि अभिजात साहित्य, उदाहरणार्थ गॉडफादर पॉप्युलर पण आहे, हे अभिजात पण आहे. पण याच्यामध्ये सीमारेषा मराठीत खूप ठळक होत गेल्या. याचं कारण प्राध्यापकीय समीक्षा. म्हणजे वपू काळेंच्या अप्रतिम कथा आहेत, मी, माझी बायको आणि तिचा प्रियकर सारखी, की जिच्यावर विशाल भारद्वाजला करायचं होते चौथी फिल्म. तर पण आज वपू काळे किंवा यांना साहित्य संमेलनात किंवा कुठे, आता ते नाहीच आहेत, खरंय. पण असतं नाही. फार फार तर शिवाजी सावंतांची मुलाखत घेण्यात आली होती. पण सतत लोकप्रिय साहित्य वेगळं आणि अभिजात वेगळं असं, आणि त्याला कारण प्राध्यापकीय समीक्षा. आणि दुसरं असं, या तुझ्या 10,000 पुस्तकांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकं
दुर्मिळ पुस्तकं जी उपलब्ध नाही आहेत असा संग्रह आहे का? हो, आता याच्यात कसं असतं माहित आहे की हो. तुम्हाला एखादं पुस्तक चाळताना लक्षात येतं की दुर्मिळ आहे. उदाहरणार्थ अरेबियन नाईट्स. अरेबियन नाईट्सची माझ्याकडे जी एडिशन होती किंवा बर्नार्डशाची, तिचं वैशिष्ट्य असं होतं की साधारणपणे पुस्तक आज कुठलंही आपण घेतलं ते तिन्ही बाजूने कापलेलं असतं, एका बाजूने बाइंडिंग असतं. पण त्या काळात पुस्तक 2 बाजूने कापलं जायचं फॉर्म, आणि तिसरं हे तुम्ही चाकूने कापत कापत वाचायचं असतं. त्यातून पुस्तकाचं पानही फाडल्याने हा वाक्प्रचार आला. तर असं पुस्तक कायम दुर्मिळ मानलं जातं. माझ्याकडे ॲपल कार्ड होतं की ज्याची पानही पडली नव्हती, किंवा अरेबियन नाईट्स 1888चं पूर्ण सेट नव्हता, पूर्ण सेट लाखो रुपयाचा पण हे आहे. किंवा टार्झन आहे. मध्ये लक्ष्मण श्रेष्ठांनी माझ्याकडे एक पुस्तक मागितलं, मी म्हटलं पाठवतो. बियॉन्ड बिलीफ हे पुस्तक होतं. तर त्याची पहिली एडिशन होती 1960-70 सालची. तर मी ऑनलाईन किंमत बघितली आणि त्यांना सांगितली 3,60,000 किंमत होती. फर्स्ट एडिशन ज्या आहेत ना त्या दुर्मिळ मानल्या जातात. ते पैसे दिले का? 4 लाख? नाही, ते म्हणाले मी वाचायचे तुला 2,000-3,000 रुपये देतो, मी काय एवढे पैसे देऊ शकणार नाही. पण आता मध्यंतरी आम्ही 3 पुस्तकं घेतलेली, त्याची किंमत 3 लाख होती. आणि मग ते म्हणाले की आता विकून टाकूया, तर ती आम्ही 4.25 लाखाला विकली. पण त्यात मालकमचं पुस्तक होतं, नकाशे होते, 16व्या-17व्या शतकातली पुस्तकं होती. 10,000 पुस्तकं ही कलेक्ट करायला किती वर्ष लागली? वयाच्या 9वी-10वीत असताना मी 1-2-3 अनंत घेतलं. जवाहर बुक डेपो पार्ले 10 रुपयाचं 9 रुपयाला मिळालं. त्यानंतर मी 11वीत IITची वगैरे रस्त्यावरचीच पुस्तकं घेऊन मित्रांना वगैरे विकत असे. 5 रुपये सुटत, 4 रुपये सुटत, त्याच्यातून स्वतःला, म्हणजे थोडक्यात मी आता 11वीला 81 साली होतो आणि आता 86 चालू आहे. म्हणजे मी 40 वर्षाच्या वर अधिक पुस्तक मी सहज मला विचारलं, तुला असं वाटलं नाही का पुस्तकांच्या प्रकाशन क्षेत्रामध्ये जावं, पुस्तक संग्राहक म्हणून एक बिझनेस, हा एक बिझनेस मॉडेल म्हणून एक नॅशनल लेवलवरती तुला काम नाही करता? अमेझॉन, फ्लिपकार्ट आता घरपोच पुस्तकं द्यायला लागली. बरोबर. मी अनेक वर्ष देतोय, पण 2007 साली मुंबई मिररने माझ्यावर स्टोरी केली आणि मुंबई मिरर टाइम्सवर फ्री मिळायचा, त्यामुळे 3-1 लाख लोकांपर्यंत ते पोहोचलं. बरोबर. त्यानंतर 6 महिने माझा फोन सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत घणघणत असायचा. म्हणजे पूर्ण डायरी भरलेली आहे. आजही मी त्यातल्या काही लोकांना फोन करतो, म्हणतो की अरे ते तुम्ही घेतलं होतं, अजून हे घ्यायचंय का वगैरे वगैरे. आणि कुठे कुठे जाऊन, माझ्याकडे अमित म्हणून असिस्टंट होता, एकदा विरारला जाऊन त्याने एका शिक्षकाला 200 रुपयाला पुस्तक विकलं आणि पाठवायचा खर्च 250 रुपये झाला. पण असं होऊ शकतं. बरोबर. नाही, पण मला त्या काळात लोक फोन करून सांगायचे माझं बजेट एवढंच आहे, आणि मॅक्झिमम लोक त्यात शिक्षक, इंग्रजी शिकवणारे, रिटायर्ड लोक असे होते. मगाशी तो तुम्ही पहिला मुद्दा उपस्थित केला ना की पुस्तकं वाचत नाही लोक वगैरे, हे खरं नाही. आता स्ट्रँड बंद पडलं, पण बंगलोरच्या ब्लॉसम मध्ये तुम्ही गेला ना 3 मजल्याचं पुस्तकाचं दुकान आहे आणि अशी अनेक आहे. पुण्यात काही पाहिलेले पूर्ण गर्दी असते. पुण्यात अनेक रद्दीवाले उत्तम व्यवसाय करतात. माझा मित्र आहे पंकज भोसले, तो त्याला हे अधिक माहित आहे. दिवाकर नेमाडे नावाचे लेखक होते, त्यांची पुस्तकं मिळत नाही, ती त्याने शोधून शोधून अशा विक्रेत्यांकडून, निकेलेश चित्रे आहे, गणेश मतकरी आहे, असे अनेक कलेक्टर आहेत. पूर्वीच्या काळी अरुण खोपकर होते. तर हा तर ट्रेंड काय, पुस्तकं मुलं हातात घेत नाहीयेत आणि डिजिटल फॉर्म मध्ये पुस्तकं वाचतात. मुलांकडे जर तुम्ही गेला ना, वेल इन्फॉर्म्ड, त्यांना पूर्ण माहिती असते, त्यांना बातमी समजते, पण हातामध्ये पेपर घेणार नाही, हातामध्ये पुस्तक घेणार नाही. सो हा आता जो ट्रेंड तो कसा बदलेल? याच्यामध्ये एक मुद्दा कसा आहे लक्षात घ्या की उंबर्टो इको आणि स्क्रिप्ट रायटर आहे फ्रेंच, त्याचं नाव जरा जड आहे, त्या दोघांनी अख्खं पुस्तक वाचनावर केलेलं आहे, वाचनाबद्दलची चर्चा. त्यात एक मुद्दा असा लिहिला आहे की चमचा आहे ना, चमचा तुम्ही स्टीलचा बनवाल, आईस्क्रीमसाठी पातळ लाकडाचा बनवाल, प्लास्टिकचा, त्याची मूलभूत उपयोग तोच राहतो. किंडलवर तुम्ही वाचलं काय, किंवा तुम्ही मोबाईलवर वाचलं काय, किंवा व्हॉट्सअपवर तुम्हाला कोणी लेख पाठवला, मूलभूत वाचन ही गोष्ट संपलेली नाही. उलट हॅरी पॉटरने विक्रम केला, जे मुलं वाचत नव्हती. लॉर्ड ऑफ द रिंग सारखं पुस्तक पुष्पाबाईंचा भाऊ रमेश सरकार सारखा माणूस वाचायचा,
इतकं ते स्कॉलरली आणि जड होतं. ऑक्सफर्ड डॉनने लिहिलेलं पुस्तक आहे. आता ते मुलं वाचतात कारण सिनेमा आला. तर लोकप्रियता पुस्तकांची अनेक प्रकारे वाढत जाते. अगाथा ख्रिस्तीच्या मालिका झाल्यावर परत पुस्तकांचा खप वाढला. आता बायबल आणि अशा लोकप्रिय पुस्तकाच्या खालोखाल अगाथा ख्रिस्तीचा खप आहे एका कादंबरीच्या तिच्या अँड देअर वेअर नन अदर. तर असं नाही आहे की पुस्तक वाचन. दुसरं म्हणजे क्रेज. एक महत्वाचा मुद्दा आपल्यात राहिला. साहित्य संमेलन घ्या तुम्ही किंवा आता पुण्याचं संमेलन घ्या. लहान मुलं, कॉलेजची मुलं एवढी गर्दी होती. किंवा जयपूरला मोठमोठे लेखक असे चालत असतात ना, त्यांच्या बाजूने कॉलेजच्या मुलांचा जो थवा चालू असतो आणि ते दृश्य बघण्यासारखं असतं. जावेद अख्तर वगैरे असे जात आहेत आणि मुलं जे बाजूने जे सेलिब्रिटी स्थान दिलेलं. हे गेले 10-15 वर्षात ही क्रांती घडलेली आहे. त्यामुळे मुलगा जावेद अख्तरची कविता वाचेल का? शक्यता कमी आहे. पण त्याला जावेद अख्तर माहीत आहे. मग तो शोधत जातो की अरे याने शोले लिहिला आहे, याने अजून काय काय लिहिलेलं आहे. मग तो त्याच्या मुलाखती वाचतो. मग तो पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उल्लेख केला की लहानपणी ते एक बाल कादंबरी वाचायची. तर लगेच तिचा एवढा खप वाचला. आम्हालाही ते लोक विचारतात. तर असं आहे की पुस्तकांचं वर्णन कुठेही आलं ना किंवा त्याचा रेफरन्स आला, त्याच्यावरचा सिनेमा आला की आता लिटिल वुमेन सिनेमा आला, लगेच त्याचा खप वाढला. पण ते पुस्तक बेस्ट सेलर होतच. बरोबर. आणि आता अजून एक क्रेज वाढलेली आहे की लेखकांची माहिती घेणं. विकिपीडियामुळे याच्यामुळे पूर्वी लेखकांची माहिती घ्यायची तर चरित्र वाचणं. आणि आता ही जी लिटिल वुमनची लुईसा अल्कॉट आहे, तिचे वडील एडिटर होते आणि ती अविवाहित होती आणि थोडीशी अकाली वारली वाटतं. तर ती आजारी होती आणि त्यातून मन रमवण्यासाठी तिने लेखन केलं. असे अनेक लेखक लेखिका आहेत की ज्यांचं चरित्र वाचल्यानंतर आपण चार्ज होतो. बरोबर आहे की अरे वाचलं पाहिजे. सो पुस्तक वाचणं ही क्रिया पुढच्या काही वर्षामध्ये आता कशी बदलेल? म्हणजे एकेकाळी मराठीच उदाहरण घेऊया. आपण 1000ची आवृत्ती काढायचो, त्यानंतर आज 500च्या आवृत्त्या निघतात. पुढं काय होईल? पुस्तकं छपाईद्वारे पुस्तकं येतील, डिजिटलमध्ये जातील, काय पुढचं फ्युचर काय वाटतं? नाही, आता बघा काय होतं माहित आहे. समजा आज आपण धरू 15,000 ते 30,000 माणसाचं उत्पन्न आहे. पण समजा तो मृत्युंजय विकत घ्यायला गेला तर 600-700-800 किंमत असते. याचा अर्थ असा की माणसाचा एका दिवसाचा पगार चांगल्या पुस्तकासाठी जातो. प्रत्येक जण एवढं हे नाही करू शकत. उलट अमेरिकेत साधारण $3,000 ते $6,000 हे आहे, तर $5 पुस्तक मिळतं. हा फरक आहे. तुम्ही एकदा इंग्रजी वाचायला सुरुवात केला, इंग्रजी पॉकेटबुक ₹600 पुढे मिळतं. म्हणजे मी एक पुस्तक संग्राहक आहे, पण मला विचार करावा लागतो की हे घेऊ की नको. निखिल कृष्णनचं पुस्तक आलं तेव्हा 1800ला होतं. आता ते सवलतीत 550ला मिळालं. पण 1800चं पुस्तक मलाही विचार करावा लागतो. पुस्तकांच्या उलट किंडलवर ते पुस्तक $1, $2. त्यामुळे किंडलवर खूप मोठ्या प्रमाणावर वाचलं जातं. तर माझ्याकडे त्याचा डेटा नाही आहे. दुसरं, पायरेटेड पुस्तकावर आपण टीका करतो, पण जी पुस्तकं आता छावा ₹500 आहे, पायरेटेड मध्ये ते $200ला मिळतं. आता हा एक प्रकारचा गुन्हा आहे, त्याचं समर्थन मी नाही करू शकत. पण आणि त्यामुळे अरुंधती रॉय सारख्यांचं लाखोची रॉयल्टी बुडते. कारण गॉड ऑफ स्मॉल थिंग $200 मिळतं. पण तरी पण पायरेटेड हा एक मोठा बाजार वाढलेला आहे आणि पुस्तक विक्रीसाठी तो उपयुक्त आहे. म्हणजे हे कसं आहे माहित आहे की कोणीतरी स्टेडियमच्या बाहेरच्या बिल्डिंगवर राहून क्रिकेट बघतो, यात क्रिकेटचं फार नुकसान होतं असं नाही, पण ऑडियन्स वाढतो. तसं हे छान. मला एक सांग की मराठीमध्ये काय वाचलं जातं? कथा, कादंबऱ्या आणि कविता एका बाजूला, चरित्र, इतिहास, हे सगळं पाहिलं तर वाचलं काय जातं आणि विकत घेतलं काय जातं? नाही, मराठीत चरित्र प्रकार लोकप्रिय आहे. आता बहादूर खैरांची चरित्र कादंबरी, चार्ली चॅप्लिनची, ती कायम विकली जाते. किंवा फार पूर्वीपासून मातीच्या चुलीसारखं आनंद साधलेंचं आत्मचरित्र, पुलंची प्रवास वर्णन म्हणजे एक प्रकारचे आत्मचरित्रच आहेत. तो काय कथा, कादंबरी. आता बघा, ग्रेस हा तसा कळणारा कवी नाही, पण ग्रेस विलक्षण लोकप्रिय आहे.
हम्म. त्याच्यावरची पुस्तकं कितीतरी खपतात. हम्म. आता आरती प्रभूंच्या कविता काही अगदी सोप्या नाही आहेत भावगीतांसारख्या, बरोबर. तरी त्यांचं कविता प्रचंड वाचली जाते. हम्म. कथा कादंबऱ्या तर वाचल्या जातात. आता जी आहे बघा, जी किती कठीण लेखक आहे, अगदी. पण मराठीत त्याचं प्रचंड क्रेज आहे. हम्म. पुन्हा सिनेमे वगैरे बनत आहेत. चैत्रवर फिल्म बनली, हम्म. किंवा अमोल पालेकरांनी ती फिल्म बनवली. तर ही माध्यमं जसजशी विस्तारित जातात तसे ते साहित्य लोकप्रिय होत जातं. आणि आता पुस्तक एकीकडे सिनेमा हा खपवण्यासाठी, लोकप्रिय बनवण्यासाठी ते कलाकार आहेत, ते वेगवेगळ्या शहरामध्ये फिरतात, मुलांमध्ये जातात, कॉलेजांमध्ये जातात, तर एक चित्रपटाचं प्रमोशन करतात. आणि आता कलाकारांकडे त्यांना त्यांच्याबद्दल करार करताना प्रमोशन करायला तुम्हाला यावं लागेल म्हणून ते एक अट घातली जाते. पण रस्किन बॉन्ड आमच्या वाशीत आलेला, डेहराडून मध्ये राहिलेला माणूस प्रमोशनसाठी. तर आता हा ट्रेंड इंग्रजीत पण आहे, मराठीत पण पालेकर गोव्यात आले होते. बरोबर, ऐवतचं इंग्रजी अनुवाद. बरोबर. नाही बरोबर. पण हे फक्त बिग बजेट पुस्तकांबद्दल शक्य आहे. पण दुसरा भाग असता, आता सुमेधची कादंबरी आहे निळावंती, आणि नितीन वाघनी पण निळावंती लिहिलेली आहे. ही फॅन्टसी पुस्तकं खूप खपतायत. त्याच्यात कित्येक आवृत्त्या मिळाल्या सुमेधच्या. आणि मला असं वाटतं की जसं जसं वास्तव बिकट होतं ना, तसं फॅन्टसीकडे समाज वळतो. तर मला असं वाटतं आज या पद्धतीच्या फॅन्टसी किंवा इंग्रजीतही तुम्ही बघा, मेलुआचे जादूगार किंवा रामायण, महाभारत, त्याच्यावरच्या हे आपल्याकडे अश्वत्थामावर जी जवळपास 600 पानाची कादंबरी आहे काका विधाते, ती खपते. रामायण, महाभारत हे कायमच, ज्याला चर्निंग आउट म्हणतात तसं, की ते लोणी घुसळून पुन्हा ते ताकर घुसळून लोणी निघतच आहे त्याचं. मला सांगा, प्रकाशन व्यवसाय पुढे कसं चालेल? मोठी मोठी प्रकाशन संस्था पुण्यासारख्या शहरामध्ये आहेत, त्यांचं कसं चाललेलं आहे? नाही, आता बघा, राजहंस आहे, मौज आहे, आणि मौज मार्केटिंग फार करत नाही, पण राजहंस खूप चांगलं मार्केटिंग करतं. त्याच्यानंतर मेहता तर आहेच प्रोफेशनल, यशस्वी. जाखडेंची पद्मगंधा आहे. आता पद्मगंधाच्या पुस्तकाचे विषय जरी आपण पाहिले, राची ढेऱ्यांची पुस्तकं वगैरे, म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं की त्यांचं गणित काय, की पण त्या पुस्तकांना मागणी आहे. तुळजाभवानीवरचं पुस्तक असेल. मी जेव्हा पुण्यात जातो, पद्मगंधामध्ये जातो, माझी 2 पुस्तकं त्यांनी काढलेली आहे. स्वतः त्यांचा मुलगा आता इंजिनिअरिंग सोडून बाहेर होता देशाबाहेर, पुण्यात माझी भेट झाली त्यांच्याशी. वडिलांचं काम संपलं. कारण ना, मराठी माणसाला 2 प्रकारची हौस आहे. एक वर्तमानपत्र, काहीतरी आपल्याकडे सांगण्यासारखं आहे, आणि काहीतरी इतरांकडे सांगण्यासारखं असेल तर आपण त्यात सहभागी झालं पाहिजे. ही जी 2 मराठी माणसाची हौस आहे ना, त्याला आणि हौसेला मोल नसतं. पदर मोड करून मराठी माणूस, आता गजानन बुगडे बघा, त्या काळात अरेबियन नाईट्सचे 16 खंड काढले. 16 काही खाऊ आहे का? म्हणजे एक खंड, लोक एक पुस्तक आडवून काढताना इथे तोंडाला फेस येतो. किंवा आता वेद, पुराण आणि हे उपनिषद 37 पुस्तक आहेत, मुळात 40 ती यांनी काढलेली आहेत पुण्याच्या प्रसाद प्रकाशनने. तर ही जी मराठी माणसाची हौस आहे, पुन्हा त्यांनी शंकराचार्यांचं सगळं साहित्य काढलेलं आहे. दर्शनांवरची 8 का 9 पुस्तकं काढलेली आहेत. पद्मगंधानं तर भाषांतरित पुस्तकं केवढी काढलेली, मेहतांकडे. आणि नाही, त्याचं कारण असं की बघा, जेफ्री आर्चर सकाळी 4-5 ला उठून काम करतो, पण त्यांनी ठरवलं की नाही, आता मला लॉस एंजेल्सचं जुगार बघायचं आहे, तर प्रकाशक त्याला तेवढे पैसे देऊन पाठवू शकतो. हे जे सकस जीवनानुभव घेण्यासाठी पैसा पण लागतो. तुम्ही पुण्यात राहून किंवा मुंबईत राहून 2 वेळ घरी जेवून जगाचा अनुभव नाही घेऊ शकत. पण मी तुम्हाला सांगतो, एखादा चांगला लेखक, सेलेबल लेखक, अभ्यास करणारा लेखक, त्याने जर उद्या जाहीर केलं मराठीमधले, मी तुम्हाला अशी 25-30 नावं जरूर आहेत जी लोक ज्यांना ओळखतात, त्यांचं साहित्य अजूनही वाचलं जातं. त्याने जर जाहीर केलं मला अमुक ठिकाणी जायचंय, जगाच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात, आणि तिथं अभ्यास करायचा, मी तुम्हाला सांगतो पैसा कमी पडणार नाही. बरोबर. दुसरा भाग, आपले हे जे पुण्याचे लेखक आहेत, एकतर मुरलीधर खैरनार, त्यांनी दा विंची कोडच्या दररोज शोध लिहिली. तर त्यांनी हेलिकॉप्टर घेऊन, त्यांना जे 1 लाख रुपये अवॉर्ड मिळालेले ते घेऊन त्यांनी हेलिकॉप्टर भाड्याने घेतलं, आणि पूर्ण सातेरी वगैरे नाशिकचं सगळे
हे पठारावर जाऊन बघून काढले, बरोबर. डोंगरदऱ्या. आणि शशिकांतजी, मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. तो असं की तुमच्याकडे 10,000 पुस्तकं आहेत, त्यानं तुमच्या नंतर काय? हो, आता हा मला प्रश्न अनेक जण विचारतात. हो. विशेषतः मी आजारी होतो तेव्हा मला प्रश्न मोठाच पडला होता. पण कसं आहे माहित आहे की आता उदाहरणार्थ मी लायब्ररीना पुस्तक देत नाही, मी सरळ रद्दीत देतो. कारण प्रत्येक पुस्तकाचं एक नशीब असतं. ध्रुवकुमार जोशी नावाचे खूप स्कॉलर गृहस्थ होते, केम्ब्रिजला पत्र लिहून ते पुस्तकं मागवायचे, ते अपघातात गेले आणि त्यांचा संग्रह माझ्याकडे आला. दर किती 25 रुपये. तुम्ही आता असं म्हणालात की तुम्ही पुस्तक लायब्ररीत देत नाही, ते रद्दीत देऊन टाकायला पसंत करता. हो, कारण मला असं वाटतं प्रत्येक पुस्तकाचा प्रवास असतो. आता मला सांगा, जोशींची पुस्तकं माझ्याकडेच का यावीत? ती त्यांनी रद्दीत दिली होती. पण कसं असतं, प्रत्येक पुस्तकाचं नशीब असतं आणि पुस्तकं चांगल्या हातात. आता हे थोडंसं आध्यात्मिक आहे, पण अनेकदा पुस्तकाच्या दुकानात किंवा एखादं पुस्तक हाताळताना मला वाटतं रे, हे का स्कॉलर माणसाने वाचलंय. एक मेडिटेटिव्ह स्टान्स मला तिथे जाणवतो पुस्तकाच्या दुकानात. तर म्हणजे म्हणून मी म्हणतो की पुस्तक वाचणं हे ध्यान असतं. अगदी काल ली चाइल्डची कादंबरी वाचली ना, तुम्ही म्हणला आज परत कर, 250 पानं, कधी वेळ गेला कळत नाही. अरे वा. पुस्तकाची नशा ही सगळ्यापेक्षा ग्रेट आहे. पुस्तक घेऊन तुम्ही गोव्यात येऊन पुस्तक वाचत बसलात. नाही, गोव्यात येण्याचं कारण काय? नाही, हेच की एकतर माझ्या आईचं पण गाव आहे, पण इथला जो नदीकाठी लक्ष्मण शास्त्री जोशींनी म्हटलंय की समोर वाहती नदी असावी, हातात पुस्तक असावं आणि मद्य असावं. तर मी काही मद्य घेऊन किनाऱ्याला बसत नाही, पण या मद्यपानाला ते ग्रंथ वाचन म्हणायचे. तर हे दोन्ही प्रकारचं ग्रंथ वाचन हे तुम्हाला सुंदर साध्य होऊ शकतं. हो, छान छान. शशिकांत सावंत, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये येऊन अनेक पुस्तक हा खरं म्हणजे चर्चेचा विषय होऊ शकतो का, हाच खरा म्हणजे एक संशोधनाचा विषय. पण छान इंटरेस्टिंग गोष्टी आपण ऐकल्या. इंटरेस्टिंग गोष्टी वाचण्यासारख्या, ऐकण्यासारख्या असतात. ह्या सुद्धा आमच्या वाचकांना, पाहणाऱ्यांना पाहता आल्या, ऐकता आल्या. हा एक अत्यंत इंटरेस्टिंग असा विषय झालेला आहे. पुढच्या वेळी सुद्धा तुम्ही जेव्हा याल गोव्यात, तेव्हा आपण आपल्या स्टुडिओमध्ये या, अशा तऱ्हेची चर्चा आपण करूया. आणि लोकांनी पुस्तकं विकत घेतली पाहिजेत, तुमच्या संग्रहामध्ये पुस्तकं असली पाहिजेत. तुम्हाला जेव्हा जेव्हा रेफरन्स मिळतो तो रेफरन्स तुम्ही वाचून दुसऱ्यांना तो शेअर केला पाहिजे. पत्रांमध्ये तुम्ही अशा तऱ्हेचं जे काही आठवणी आहेत, इतिहासासंदर्भातले संदर्भ आहेत, त्यांना उजाळा दिला पाहिजे. एकूण पुस्तकांचं महत्व आता कमी होत नाहीये. पुस्तकं वाचली पाहिजेत, लोकांना ते रिकमेंड केली पाहिजेत. प्रकाशन व्यवसाय आणखी चांगला पाहिजे. हे तुमच्यासारख्या, माझ्यासारख्या लेखकांना असं वाटत राहणार आहे. आणि इथं आल्यामुळे आणि पुस्तकाला मरण नाही एवढं. छान. आम्ही आजची ही मुलाखत या तुमच्या या वाक्यावर संपूया. पुस्तकाला मरण नाही आणि पुस्तकाला मरण येता कामा नये. धन्यवाद, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात. अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. शशिकांतजी सावंत यांना आम्ही वाचलं, त्यांचा अनुभव ऐकलेत. पाहत रहा गोमंतक टीव्ही.